पनवेल महापालिकेच्या कळंबोलीतील प्रभाग 7 मधील सक्रिय महिला कार्यकर्त्यांनी बुधवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्व नवगतांचे भाजपमध्ये स्वागत केलंय. या पक्ष प्रवेशाने कळंबोलीतील भाजपची ताकद आणखीनच वाढली आहे. पनवेल महापालिकेच्या निवडणुकीत महिलांची ही शक्ती भाजपला फायद्याची ठरणार असल्याचे मत लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केले. कळंबोली सेक्टर 15 येथे झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी कळंबोली शहराध्यक्ष रविशेठ पाटील, ज्येष्ठ नेते यशवंत ठाकूर, धर्मा पाटील, सतीश पाटील, बाबा नाईक, विलास किटे, देवीदास खेडकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नीता पाटील आणि श्रीमती झा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश झाला. यावेळी धर्मशील झा, सुनीता मंडळ, सुनीता तिवारी, भावना तिवारी, पार्वती राम, उमा मिश्रा यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. कळंबोलीतील सत्ताधाऱ्यांनी येथील अडीच अडचणींकडे कधीच लक्ष दिले नाही, त्यामुळे येथील जनतेला न्याय मिळत नव्हता. म्हणूनच ही जनता भाजपकडे आशेने पाहत आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नामुळे महापालिकेची निर्मिती झाली आहे. या महापालिकेच्या माध्यमातून येथील जनतेच्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होणार आहे. त्यासाठी भाजपचे लोकप्रतिनिधी निवडून देणं गरजेचं आहे, असे यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होत आहे. मी या सर्वांचं भारतीय जनता पक्षात पहिल्यांदा हार्दिक स्वागत करत आहे. कळंबोली शहरामध्ये एक परिवर्तन येत आहे. इथं जुनं जे सत्ताधारी होते, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शेतकरी कामगार पक्ष इथं सत्ताधारी होते, परंतु जनतेच्या अडीअडचणींकडे अजिबात त्यांनी लक्ष दिलेलं नाही. कळंबोली ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, या सर्व याच्यामध्ये गेली कित्येक वर्ष यांना लोकांनी निवडून दिल्यानंतरसुद्धा इथल्या अडीअडचणी कधी दूर झालेल्या नाहीत. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, विविध शाळांमधील प्रवेशाचा प्रश्न असेल, कुठेही जनतेला न्याय मिळत नव्हतं. आणि तशा दृष्टीनं आज सर्वजण हे भारतीय जनता पक्षाकडे आशेनं बघत आहेत. आमदार प्रशांत ठाकूर हे रायगड जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण पनवेल महानगरपालिकेमध्ये अतिशय जोमानं असं एक कार्यविस्तार होत आहे. ह्या शिडकोच्या अंदर ज्यावेळेला ह्या भागाचा विकास करायचा होता, त्यावेळेला शिडको अजिबात इथं लक्ष देत नव्हती. आणि त्याच्यामुळं आमदार प्रशांत ठाकूरांनी आज इथं लोकप्रतिनिधींचं राज्य इथं असावं आणि म्हणून महापालिकेची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. आणि 1991 सालापासून जे गेली जवळजवळ 25-26 वर्ष ही महापालिका होत नव्हती, पण प्रशांत ठाकूर आमदार झाल्यानंतर त्याने मुख्यमंत्र्यांकडे आग्रह करून त्यांनी महापालिका करून घेतलेली आहे. महापालिका आल्यानंतर आपले जे काय प्रश्न आहेत, मग तो पाण्याचा असेल, लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, स्कूलचा असेल, क्रीडांगणाचा असेल, बगीचांचा असेल, हे सगळे प्रश्न सुटण्याकरता नक्कीच मदत होणार आहे.